सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लग्नाला आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये असे यजमानांची नम्र विनंती आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. आपल्या कर्माची माझं वाटतं जा यापासून टाकली जा पाणी घाल पाणी लाव उदबत्ती ओवाळायची किंवा निरांजन काय असतं. हा ही बघा उदबत्ती गडबडा गडबडा. आता तुम्ही काय करायचं आता सांगते. अकडे यावा त्यांचा हात धरायचा आणि त्यांचा हात घेऊन यायचे. बाकी माझा उठाय तकडे तोंड करायचं. याच्यावर उभे राहायचं. तांदळा दोन कडी पणींद्र बरवा जशी शोभत अंकुश लड्डू पद्म परशु दोन हातात करायचे. दंतीरा झळकतो पैजन घागुरा ऋण जुने अभिषेक दुसरी माळ दुसऱ्या पाठी ती मुलगी तो म्हणता गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्यती वेदिका क्षिप्रा वती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता पूर्यात सदा मंगलम शुभमंगलम. संपदा बहुतुमा लाभो दही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुरा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी कीर्ती परा उज्ज्वल ध्रुयास्ता समातुमा वधुवरा देवो सदा मंगल शुभ. झाला की मी म्हणतो
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंता पटा ते धरा दृष्टा दृष्टवधूवरान करणे दोघे करा विवातंत्रे बहुकल्पलान करणे कुर्वन्तु मंगलौ शुभमंगल सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लग्नाला आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तसेच पाहुणे मंडळींनी या शेजारच्या घरामध्ये जेवणाच्या पंक्ती वाढलेल्या आहेत. सर्व पाहुणे मंडळींनी जेवणासाठी तिथे जायचं आहे आणि पान सुपारीसाठी पवारांच्या घरामध्ये जायचं आहे. कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये असे यजमानांची नम्र विनंती आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. आपल्या एकदम केस सरळ मुद्रा करशी मातो शेंडी पुढे केस सरळ ठेव रे बाबा.
नारळ आहे बाबू चौका चौका नमामि शशिनं सोमं शम्भो महतिं तमोरिं सर्वपापदं प्रणतोऽस्मि दिवाकरं नमः कलिकाश्यामं रूपेण प्रतिमन्त्रं सौम्यं घृतस्नानं समर्पयामि चारदा घालायचं सौम्यं सौम्य पुनोपेतं संयुधं आता थोडे थोडं घाल बाजूला घालतो बाबा भरपूर तो ओंजळ किती बघा कोई याचो घाल भरपूर घाल अजून घाल झालं केलं चांगली फुल ओंजळ आता परत तूप घालायचा आणि मध्यभागी लाईन होत आहे राजा हो म्हणून समर्पया आणि सगळे अगदी बघा पाहिजे वाद असे तर असे कर अजून असा दोनदा करूचा हा तिच्या खोशात रवतील एवढं थांब थांब थोडं वेळ थांब मागे मागे समोर बघा इथे इथे बघ कसे करा तिची ग्रेव्ही टाका पाणी दे काही पदे पदे यानी कानी एक जागी अजून एक अशी घालायची पदे पदे शेवटी तो दगड बाजूक करायचा